Hello. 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 Lecture will start in few seconds. Hello. Hello. So let's start with our new topic, that is biofungicides, which is from paper number 1, the subunit 2.3. Now first of all, we should understand what is the meaning of biofungicides. Now we well know fungicides are nothing but these are the chemicals which are used for managing the fungi, which is a main important enemy of economically important crop plants. These fungicides, when we are using them in agricultural crops, they have some hazardous effects on plant itself, for humans, for animals, etc. So considering there are some few drawbacks, this new concept that has been put forth, that is biofungicides. Bio means the living organisms. With the help of these living organisms, or with the help of some living organisms, the fungi, which is an enemy of economically important crop plant, has been controlled, has been managed. That is called as biofungicides. So in short, we can define biofungicides as these are the fungi or bacteria or actinomycetes that are applied to the soil or foliage to prevent or stop or control pathogenic bacterial or fungal infections in plants and plant roots. म्हणजे बायोफंजिसाइड म्हणजे दुसरे तिसरे काही नसून हे पुन्हा स्वतः एक फंजाइज आहेत किंवा बॅक्टेरिया आहेत किंवा ॲक्टिनोमायसिटिस ऑर्गॅनिझम्स आहेत, जे आपण त्या प्लांटच्या फॉलिएज पार्टवरती किंवा रूटवरती किंवा सॉईलमध्ये ॲप्लाय करणार आहे. कशासाठी ॲप्लाय करणार आहे आपण, तर बाकीचे फंजाय किंवा बॅक्टेरिया मॅनेज करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी. सो दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज बायोफंजिसाइड्स. म्हणजे बायोफंजिसाइड्स म्हणजे एखादं केमिकल नाही आहे, लक्षात घ्या. तर हे स्वतः एक ग्रुप आहे, फंजायचा असेल, बॅक्टेरियाचा असेल, जो ग्रुप दुसऱ्या फंजायला कंट्रोल करण्यासाठी उपयोगात आणला जातोय. जो फंजाय प्लांटला, इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट क्रॉप प्लांटला काही प्रॉब्लेम क्रिएट करतोय, लॉस क्रिएट करतोय, अशा ठिकाणच्या अशा फंजायला किंवा बॅक्टेरियाला मॅनेज करण्यासाठी ज्या दुसऱ्या फंजायचा किंवा बॅक्टेरियाचा किंवा ॲक्टिनोमायसिटिस ऑर्गॅनिझमचा वापर करतोय आपण, अशा सगळ्या ग्रुपला आपण बायोफंजिसाइड असं म्हणणार आहे. बायो कंट्रोल ऑर्गॅनिझम्स आर फ्री लिव्हिंग फंजाय. बॅक्टेरिया, आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे हे बायो कंट्रोल मायक्रो ऑर्गॅनिझम्स कोणते आहेत, तर ते स्वतः एक फंजायच आहे किंवा बॅक्टेरियाच आहे. मराठीमध्ये आपल्याकडे एक म्हण आहे बघा, काट्यानं काटा काढणे. पायामध्ये जर काटा मोडला असेल तर दुसरा काटा आपण घेतो आणि त्यांनी तो पायात मोडलेला काटा काढून टाकतो. सिमिलरली एका बायो ऑर्गॅनिझमचा वापर करून, एका लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा वापर करून दुसऱ्या फ्री लिव्हिंग मायक्रो ऑर्गॅनिझमला मारून टाकणं, कंट्रोल करणं, दॅट इज कॉल्ड ॲज बायोफंजिसाइड. So biocontrol microorganisms are free living fungi, bacteria or actinomycetes that are active in root, soil and foliar environment. These microorganisms produce a wide range of antibiotic substances, parasitize other fungi, compete with other fungi and induce localized or systemic resistance in plant. या मायक्रो ऑर्गॅनिझमचा म्हणजे या बायोफंजिसाइडचा वापर करून आपण काय करणार आहे,
बाकीच्या फंजायला किंवा बॅक्टेरियाला आपण त्याची जी वाढ आहे, ग्रोथ आहे त्या प्लांटमध्ये होणारी, ही कमी करणार आहे. मूळ जे आहे फंजाय हा इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट क्रॉप प्लांटवरती अटॅक करतो आणि इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट क्रॉप प्लांटवरती अटॅक करून तो काय करतो, तिथून त्या प्लांटवर मध्ये असणारं जे काही फूड आहे, जे ॲक्च्युली ह्युमन बिईंग आपण स्वतःसाठी वापरणार आहोत, ते फूड हा फंजाय स्वतः खाऊन टाकतो. मग त्या फंजायला कंट्रोल करण्यासाठी दुसऱ्या फंजायचा वापर करणं, दॅट इज बायोफंजिसाइड्स. द यूज ऑफ composts or suppressive growing medium which both contain living microorganisms to mitigate disease is another example of this disease management option. म्हणजे आपल्याला साधारणपणे माहिती आहे बघा, खेडेगावामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपलं घर जे आहे हे शेणाने सारवलेलं अंगण पाहायला मिळतं, किंवा खेडेगावामध्ये चूल वापरतात. या चुलीचा सगळा भाग जो आहे कडेचा, हा शेणाने सारवलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा शेणाने का सारवलेला असतो? दर इज अ सायन्स बिहाइंड दॅट. म्हणजे आपल्या ज्या काही गाय असेल, म्हैस असेल, याचं जे शेण आहे, या शेणामध्ये अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटीजनी परिपूर्ण असणारं जे शेण आहे, या शेणाने जर घराचं अंगण सारवलेलं असेल किंवा चूल जर सारवलेली असेल, तर त्या ठिकाणी बॅक्टेरिया कुठला येऊ शकत नाही आणि त्या पद्धतीनं ते हायजीन राहतं घर. जसं आपण आत्ता कोरोना काळामध्ये सॅनिटायझर वापरतोय, तशाच पद्धतीनं हे शेण जे आहे, कावडंग असेल, हे कावडंग इट इज युजफुल ॲज अ अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी. जसं आपण या शेणाचा वापर, कावडंगचा वापर अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी म्हणून करतोय, त्याच पद्धतीनं काही फंजायचा वापर, काही बॅक्टेरियाचा वापर प्लांटवरती अटॅक करणाऱ्या फंजाय किंवा बॅक्टेरियाला मॅनेज करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी आपण करणार आहे. दॅट इज नथिंग बट दॅट इज अ बायोफंजिसाइड. नाउ वी विल डिस्कस हाऊ बायोफंजिसाइड्स दे वर्क. ॲक्च्युली त्याचं काम कशा पद्धतीने चालतं आहे. द मोस्ट सक्सेसफुल of the strains of biocontrol microorganisms, they exhibit rhizosphere competence. म्हणजे rhizosphere competence म्हणजे काय? It is the ability to colonize and grow in association with plant roots. म्हणजे प्लांट रूटमध्ये हे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, जे आपण बायो कंट्रोलमध्ये वापरणार आहे, हे मायक्रो ऑर्गॅनिझम त्या प्लांट रूटच्या आतमध्ये ग्रोथ होते, त्याचं कॉलनी होतं तयार. आपल्याला बऱ्याच वेळेला बघा, तुम्ही भुईमुगाचं प्लांट उपटून काढत असताना त्याला खाली रूट नोड्यूल्स दिसतात, गाठी दिसतात. या गाठी कशाच्या असतात? तर या गाठी नायट्रोजन फिक्सिंग करणाऱ्या बॅक्टेरियाच्या असतात, ज्या गाठी त्या प्लांटला उपयोगाच्या असतात, ज्या गाठींमुळं जमिनीमधला नायट्रोजन जो आहे तो वाढण्यासाठी मदत होत असते. म्हणजे ते बॅक्टेरिया आपल्याला उपयोगाचेच आहेत, लक्षात घ्या. सिमिलरली हे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आपण वापरणार आहे, बायो कंट्रोल मायक्रो ऑर्गॅनिझम वापरणार आहे, हे बायो कंट्रोल मायक्रो ऑर्गॅनिझमसुद्धा जमिनीमध्ये जाणीवपूर्वक आपण सोडणार आहे, ज्या ठिकाणी त्याची कॉलनी तयार होणार आहे आणि त्या प्लांट रूट्समध्ये, आणि तिथून मग त्याचा वापर आपण बाकीचे जमिनीमधले जे फंजाय किंवा बॅक्टेरिया ज्या प्लांटवरती अटॅक करायला येणार आहेत त्याला कंट्रोल करण्यासाठी त्याचा वापर करणार आहे. They can colonize entire root surfaces for several months. Here they effectively compete with plant pathogens. बघा, त्या ठिकाणी त्याचं कॉम्पिटिशन होतं प्लांट पॅथोजन्स बरोबर. प्लांट पॅथोजन म्हणजे जे मायक्रो ऑर्गॅनिझम प्लांटवरती अटॅक करणार आहेत त्याला प्लांट पॅथोजन असं म्हणणार आहे आपण. याचं हे जे काही बायो कंट्रोल मायक्रो ऑर्गॅनिझम आपण वापरणार आहे त्याचं कॉम्पिटिशन कशाबरोबर चालू होतं आहे? तर या प्लांट पॅथोजन्स बरोबर चालू होतं आहे. कशासाठी? न्यूट्रिएंट्ससाठी, इन्फेक्शन साईट्ससाठी, स्पेससाठी. दिस कॉम्पिटिशन फॉर ग्लुकोज इन द सॉईल इज इन्व्हॉल्ड इन डिसीज सपरेशन. आणि त्याच्या मदतीनं मग हे कॉम्पिटिशन म्हणजे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, त्या पद्धतीनं आपण काय करतोय, या बायो ऑर्गॅनिझमचा वापर करतोय. आणि हे बायो ऑर्गॅनिझम प्लांटच्या रूटमध्ये वाढतात आणि तिथं वाढल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं कॉम्पिटिशन नवीन जे पॅथोजन त्या प्लांटवरती अटॅक करायला येणार आहेत त्यांच्याबरोबर चालू होतं. या कॉम्पिटिशनमध्ये हे बायो ऑर्गॅनिझम जे आहेत, जे आपण वापरणार आहे जाणीवपूर्वक,
त्यामध्ये हे कॉम्पिटिशनमध्ये हे बायो ऑर्गॅनिझम जिंकतात आणि मग डिसीज सप्रेस होतो, म्हणजे डिसीज मॅनेज करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. बायोफंजिसाइड ऑर्गॅनिझम्स ऑल्सो मेटाबोलाइज सीड अँड रूट एक्झुडेट्स दॅट नॉर्मली स्टिम्युलेट पॅथोजिन जर्मिनेशन ऑर झूस्पोअर अट्रॅक्शन. म्हणजे ह्या बायोफंजिसाइडचा हा दुसरा एक फायदा आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं रायझोस्पियर कॉम्पिटन्सच्या मदतीनं या बायोफंजिसाइडचा वापर आपण करू शकतो. दुसरी एक पद्धत आहे त्याचा वापर करण्याची, ते म्हणजे पॅरासाइटिझम. Parasitism, it is nothing but it is the ability of species to attack and consume plant pathogens has been well studied. म्हणजे पॅरासाइटिझम म्हणजे काय, तर त्या ठिकाणी हे जे काही प्लांट पॅथोजिन्स आहेत जे प्लांटवरती अटॅक करण्यासाठी येणार आहेत त्याच्यावरतीच हे बायोफंजिसाइड जे आहेत ते अटॅक करतात. दॅट इज कॉल्ड एज पॅरासाइटिझम. Mycoparasitism of biocontrol microorganisms includes directed growth, contact and binding, coiling of hyphae around the host fungus. त्या प्लांटवरती अटॅक करणाऱ्या फंगसच्या कडेनं या ठिकाणी या मायक्रो ऑर्गॅनिझमचं म्हणजेच या बायो ऑर्गॅनिझमचं म्हणजेच या बायोफंजिसाइडचं हायपा म्हणजे त्याची बॉडी स्ट्रक्चर, हे सगळं बॉडी स्ट्रक्चर वायरीप्रमाणे त्या फंगसच्या कडेनं वाढतं, त्याचं पेनिट्रेशन होतं, त्याचं डिग्रेडेशन होतं. प्रोडक्शन ऑफ सेल वॉल डिग्रेडिंग एन्झाईम्स इज ऑलमोस्ट ऑलवेज पार्ट ऑफ दिस प्रोसेस. म्हणजे त्याच्यापासून काही त्या फंजायची सेल वॉल, जो फंजाय आपल्या प्लांटवरती अटॅक करायला आलेला आहे त्या फंजायची सेल वॉल डिग्रेड करायची काम या ठिकाणी या बायोफंजिसाइडच्या मदतीने होत असतं. सो दिस इज कॉल्ड एज पॅरासाइटिझम. तिसरा जो प्रकार आहे, बायोफंजिसाइड्स कशा पद्धतीने वर्क करत असतात, तर अँटीबायोसिस. अँटीबायोसिस ऑकर्स वेन वन मायक्रो ऑर्गॅनिझम प्रोड्युसेस मोलिक्युल्स दॅट डिरेक्टली अफेक्ट अदर ऑर्गॅनिझम्स निगेटिव्हली बाय टॉक्झिसिटी ऑर ग्रोथ इनिबिशन. टॉक्झिसिटी किंवा ग्रोथ इनिबिट केली जाते त्या मायक्रो ऑर्गॅनिझमची, जो मायक्रो ऑर्गॅनिझम प्लांटवरती अटॅक करायला आलेला आहे. लक्षात घ्या, हे दोन मायक्रो ऑर्गॅनिझम आहे. एक मायक्रो ऑर्गॅनिझम त्या प्लांटच्या ग्रोथसाठी फायदेशीर आहे आणि दुसरा मायक्रो ऑर्गॅनिझम जो त्या प्लांटवरती अटॅक करायला येतोय. जो फायदेशीर मायक्रो ऑर्गॅनिझम आहे तो आपण जाणीवपूर्वक त्या एरियामध्ये जिथं प्लांट लावलेलं आहे त्या एरियामध्ये वाढवणार आहे आणि त्याच्या मदतीनं जो मायक्रो ऑर्गॅनिझम त्या प्लांटवरती अटॅक करायला येणार आहे त्याला आपण मारून टाकणार आहे. दिस इज व्हॉट इज कॉल्ड एज अँटीबायोसिस. दीज कंपाऊंड्स आर कॉल्ड एज अँटीबायोटिक्स अँड आर कॉमनली प्रोड्युस्ड बाय अ वाईड रेंज ऑफ सॉइल ड्वेलिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स इन द कोर्स ऑफ देअर ग्रोथ. म्हणजे अँटीबायोटिक्स आपण बऱ्याच वेळेला बघा, आजारी पडलो तर आपण अँटीबायोटिक घेतो. सर्दी झाली किंवा ताप येत असेल तर अँटीबायोटिक घेतले जातात. अँटीबायोटिक म्हणजे काय, तर तुमच्या शरीरामध्ये असणारे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला सर्दी झाली आहे किंवा ताप आला आहे, मग तो व्हायरस असेल किंवा बॅक्टेरिया असेल, त्याला मारून टाकण्याचं काम, त्याला कमी करण्याचं काम दुसरा मायक्रो ऑर्गॅनिझम करत असतो, जो तुमच्या शरीरामध्ये तुम्ही त्या ज्या अँटीबायोटिक गोळ्या घेतायत त्याच्या मदतीनं तो तुमच्या शरीरामध्ये आलेला असतो आणि तो त्या ठिकाणी तो काम करत असतो अँटीबायोटिकचं. अ फॅमिलियर अँटीबायोटिक स्ट्रेप्टोमायसिन इज प्रोड्युस्ड बाय स्ट्रेप्टोमायसिस स्पीसीज विच आर क्लासिफाईड ॲज ॲक्टिनोमायसिटीज ऑर फिलामेंटस बॅक्टेरिया. तर हे स्ट्रेप्टोमायसिस जे आहे त्याच्यापासून आपल्याला अँटीबायोटिक काही इंजेक्शनं तयार केली जातात किंवा अँटीबायोटिक काही गोळ्या तयार केल्या जातात आणि त्या आपल्या शरीरामध्ये सोडल्या जातात. जसं आता आपण कोरोनाची जी लस घेतलेली आहे ती कोरोनाची लस म्हणजे ते दुसरं तिसरं काही नसून सम डाईड ऑर्गॅनिझम्स, मायक्रो ऑर्गॅनिझम्स ऑफ दिस कोरोना व्हायरस, आणि त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार केल्या जातात आणि या अँटीबॉडीज मग तुमच्या शरीरामध्ये नवीन जो कोरोनाचा व्हायरस एंट्री करण्याचा प्रयत्न करेल त्याच्या अगेन्स्ट त्या इफेक्टिव्ह ठरतात. दिस इज व्हॉट इज कॉल्ड एज कोरोनाच्या मदतीनं, व्हायरसच्या मदतीनंच आपण कोरोनाचा व्हायरस काय केला आहे, मारून टाकण्याचा प्रयत्न केला आहे किंवा त्याची ग्रोथ थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. This is what is we are studying in this biofungicides. Then another method of working of these biofungicides, that is inducing metabolic changes. त्या प्लांटमध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही हे बायोफंजिसाइड्स सोडलेले आहेत त्याच्यामध्ये काही मेटाबॉलिक चेंजेस होतात. कोणते मेटाबॉलिक चेंजेस होतात? द इम्पॉर्टंट मेकॅनिझम ऑफ बायोकंट्रोल मायक्रो ऑर्गॅनिझम्स
is the ability to induce metabolic changes in plants that increase their resistance. त्या प्लांटचा रेझिस्टन्स पॉवर, जसं आपण आता लस घेतल्यानंतर आपल्यामध्ये रेझिस्टन्स पॉवर वाढला, त्यामुळे आपल्याला तिसऱ्या लाटेचा फार मोठा फटका जीवितहानीच्या पद्धतीनं झालेला नाही, जो दुसऱ्या लाटेमध्ये आपल्याला बऱ्याचशा डेथ झालेल्या पाहायला मिळाल्या. पण त्यानंतर आपल्यामध्ये भारतामध्ये बऱ्याच जणांनी लस घेतली कोरोनाची आणि त्याचा परिणाम असा झाला की तो जो काही कोरोना व्हायरस नवीन आपल्या बॉडीवरती अटॅक करायला येतोय, तिसऱ्या लाटेमध्ये अटॅक होतोय, पण त्याचा परिणाम डेथपर्यंत जात नाही आहे, म्हणजे तिथपर्यंत तो परिणामकारक ठरत नाही आहे. त्यामुळं या तिसऱ्या लाटेमध्ये आपल्याला कमीत कमी डेथ झालेल्या पाहायला मिळत आहेत. इट इज बिकॉज व्हॉट वी कॉल इट ॲज इन्क्रीज देअर रेझिस्टन्स, म्हणजे आपल्या बॉडीमधला रेझिस्टन्स वाढला. अशाच पद्धतीनं प्लांटमध्ये सुद्धा हा रेझिस्टन्स वाढतो या बायोफंजिसाइडमुळं. दिस इज अ मेटाबॉलिक चेंज. सिस्टमिक ॲक्वायर्ड रेझिस्टन्स, दॅट इज SAR, systemic acquired resistance improves the plant response to pathogen attack by priming the production of plant defense compounds. प्लांटमध्ये काही डिफेन्स करणारे कंपाऊंड्स तयार केले जातात, ज्याला सिस्टमिक ॲक्वायर्ड रेझिस्टन्स असं म्हटलं जातं, SAR. दिस कॅपॅसिटी टू इंड्यूस रेझिस्टन्स टू अ वाईड रेंज ऑफ डिसीजेस in a variety of plants appears to be widespread. Enhanced resistance is systemic because disease resistance occurs at sites distance from the location of the biocontrol microorganisms. ही कॅपॅसिटी जी आहे त्या प्लांटमध्ये रेझिस्टन्स तयार होतोय. जसं आपल्यामध्ये लस घेतल्यानंतर रेझिस्टन्स तयार झालेला आहे, तसाच पद्धतीचा रेझिस्टन्स या प्लांटमध्ये तयार होतो आणि मग त्या प्लांटचं जे डिफेन्स मेकॅनिझम आहे ते स्ट्रॉंग होतं आणि मग त्या प्लांटवरती कुठला बॅक्टेरिया किंवा फंगस पुन्हा परिणामकारकरित्या जास्त अटॅक करू शकत नाही. त्यानंतरचा जो वर्किंग मेथड आहे दॅट इज प्लांट ग्रोथ प्रमोशन. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. म्हणजे प्लांटमध्ये ग्रोथ प्रमोशनसुद्धा करतायत हे बायोफंजिसाइड्स. कसं? अ फायनल वे इन विच these organisms act in is through plant growth promotion. प्लांटमध्ये ग्रोथ प्रमोशन करतात. बेनिफिशियल रूट कोलोनायझिंग मायक्रोऑर्गॅनिझम्स प्रमोट प्लांट ग्रोथ अँड प्रोडक्टिव्हिटी. प्लांटची ग्रोथ वाढण्यामध्ये आणि तिचं प्रोडक्टिव्हिटी वाढण्यामध्ये सुद्धा या बायोफंजिसाइडचा उपयोग होतो. म्हणजे फक्त नवीन पॅथोजिन किंवा नवीन फंजाय, नवीन बॅक्टेरिया त्या प्लांटवरती अटॅक करण्यापासून हे बायोफंजिसाइड्स वाचवत नाही आहेत, तर त्या प्लांटची ग्रोथ होण्यामध्ये आणि प्रोडक्शन रेट वाढवण्यामध्ये सुद्धा याचा उपयोग झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मेनी रेझिस्टन्स इंड्युसिंग फंजाय अँड बॅक्टेरिया प्रमोट बोथ रूट अँड शूट ग्रोथ इन द ॲब्सन्स ऑफ प्लांट पॅथोजन्स. म्हणजे ज्यावेळी त्या एरियामध्ये प्लांट पॅथोजन नसतील त्यावेळेस त्या प्लांटचे इकॉनॉमिकल इम्पॉर्टंट क्रॉप प्लांटचे रूट आणि शूट वाढवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी या बायोफंजिसाइडचा उपयोग आपल्याला झालेला पाहायला मिळतो. म्हणजेच बायोफंजिसाइडचा वापर आपल्याला दोन्ही पद्धतीने झालेला पाहायला मिळतोय की एकतर नवीन पॅथोजन तिथं अटॅक करू शकत नाही त्या प्लांटवरती, त्याचबरोबर तिथं जर पॅथोजन नसेल तर त्या प्लांटची जी रूट सिस्टीम आहे किंवा शूट सिस्टीम आहे किंवा प्लांटची जी ग्रोथ आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. सो अशा पद्धतीनं दोन्ही, म्हणजे जसं की आपण कोरोनाची लस घेतल्यानंतर नवीन कोरोनाचा पार्टिकल आपल्या बॉडीमध्ये जाऊ शकत नाही आणि जर तो कोरोनाचा पार्टिकल नसेल त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी आपल्या बॉडीमध्ये इम्युनिटी वाढण्यासाठी त्या लसीचा वापर केला जातो. लस जी तुम्ही डोळ्यासमोर ठेवा, बायोफंजिसाइड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपण कोरोनाची जी लस घेतलेली आहे त्याच पद्धतीने हे काम त्या ठिकाणी होत असते. When applied to growing media or as a seed treatment, some biofungicides can increase root development and improve drought resistance in some plants. म्हणजे ड्रॉट रेझिस्टन्स म्हणजे आपल्याकडे पाऊस कमी पडला की लगेच जे झाडं वाळून जातात, तो सुद्धा रेझिस्टन्स या प्लांटमध्ये या बायोफंजिसाइडमुळं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. इम्प्रूव्हमेंट्स इन प्लांट ग्रोथ रिझल्ट फ्रॉम इफेक्ट्स on soil microflora and direct effects on the plant. Biofungicides can also improve nutrient uptake. म्हणजे जे जमिनीमध्ये असणारे वेगवेगळे न्यूट्रियंट्स आहेत, मग ते कॉपर असेल, फॉस्फरस असेल, आयर्न असेल, मँगनीज असेल, अशा पद्धतीचे जे मायक्रो न्यूट्रियंट्स आहेत
हे सुद्धा न्यूट्रिएंटचा अपटेक म्हणजे न्यूट्रिएंट शोषून घेणं, जमिनीमधून शोषून घेण्याचं जे काम आहे हे सुद्धा काम या बायोफंजिसाईडमुळं सोपं होतं त्या प्लॅन्टच्या बाबतीमध्ये. आता हे बायोफंजिसाईड मग वापरायचे कसे नेमके, तर मोस्टली आत्तापर्यंतचा जो रिसर्च झालेला आहे तो बायोफंजिसाइड्स हे जास्त प्रमाणामध्ये ग्रीन हाऊसेसमध्ये वापरले गेलेले आहेत. ग्रीन हाऊसेस किंवा पॉली हाऊसेस तुम्हाला चांगलं माहिती आहे, प्लांटच्या ग्रोथसाठी जी एक स्टँडर्ड कंडिशन दिली जाते त्याला आपण ग्रीन हाऊस म्हणतो, पॉली हाऊस म्हणतो. आपल्या इकडे बघा पांढऱ्या रंगाच्या पॉलिथिन पेपरच्या मदतीनं एखादा एरिया झाकलेला शेड तयार केलेला आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामध्ये मग वेगवेगळी फुलझाडं घेतली जातात, फळझाडं घेतली जातात छोटी छोटी. त्याला आपण ग्रीन हाऊस किंवा पॉली हाऊस म्हणतो. या पॉली हाऊसमध्ये किंवा ग्रीन हाऊसमध्ये या बायोफंजिसाईडचं ॲप्लिकेशन जास्त प्रमाणामध्ये केलं गेलेलं आहे. बायोफंजिसाइड्स आर अप्लाइड प्रिव्हेंटिव्हली टू growth media or as a seed treatment for root and crown disease control and can be as effective as chemical fungicides. म्हणजे सीड्स लावण्यापूर्वी या बायोफंजिसाईडची ट्रीटमेंट देऊन मग जर सीड लावल्या तर बरेचसे रूट डिसीज जे आहेत किंवा क्राउन डिसीज जो आहे त्या प्लांटमध्ये होणारा हे डिसीज आपण मॅनेज करू शकतो, कंट्रोल करू शकतो. बायोफंजिसाइड्स युज्ड फॉर फॉलियर डिसीज मॅनेजमेंट मस्ट बी अप्लाइड प्रिव्हेंटिव्हली. म्हणजे डिसीज होण्याच्या पूर्वी. प्रिव्हेंटिव्हली म्हणजे काय, तर डिसीज होण्याच्या पूर्वी जे केमिकल अप्लाय केले जातात त्याला प्रिव्हेंटिव्ह केमिकल्स असं म्हणतात. आणि या प्रिव्हेंटिव्ह केमिकलच्या मदतीनं त्या ठिकाणी आपण जे डिसीज जे आहेत हे डिसीज आपण काय करू शकतो, मॅनेज करू शकतो. जो व्हिडिओ आपण सगळेजण पाहताय आता तो व्हिडिओ तुम्ही कृपया लाईक करा. चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही सर्वजण हा लाईव्ह व्हिडिओ पाहताय. तुमचं नाव तर तुम्ही टाकताच आहात. हा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही पाहताय हे तुमच्या लाईकवरून मला लक्षात येईल. ओके, सो हाऊ टू यूज दिस बायोफंजिसाइड्स. बायोफंजिसाइड्स आर जनरली सेफर फॉर ग्रोअर्स, कॅन बी मोर पर्सिस्टंट अँड आर समटाइम्स लेस एक्सपेन्सिव्ह दॅन कन्व्हेन्शनल फंजिसाइड्स. म्हणजे याचा उपयोग तुम्ही वापर जर केला तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ते स्वस्तसुद्धा पडतं आपल्याला. The most effective use of biofungicides is as a preventive treatment in growing media or as a seed treatment. They should be mixed into the growing media prior to planting or applied as a drench immediately after transplanting, making sure that the entire soil volume is treated. म्हणजे आपण बऱ्याचशे क्रॉप्स जे आहेत हे त्याची रोपं लावत असतो बघा जमिनीमध्ये. मग मिरचीचं रोप असेल, कांद्याचं रोप असेल, ही रोपं आपण नर्सरीमधून किंवा वांग्याचं रोप असेल ही नर्सरीमधून विकत घेतली जातात आणि मग ती आपल्या शेतामध्ये लावली जातात. तर ही नर्सरीमधून घेतलेली रोपं जी आहेत ती अगोदर जर त्याचे रूट्स जे आहेत हे या बायोफंजिसाईडने ट्रीट केले असतील तर त्याचा जास्त फायदा आपल्याला त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळू शकतो. फॉर फॉलियर ॲप्लिकेशन म्हणजे फॉलियर म्हणजे वरच्या भागावरती जे प्लांटचं रूट सिस्टीम सोडून जी शूट सिस्टीम आहे त्याच्यावरती ज्यावेळी तुम्ही बायोफंजिसाइड अप्लाय करत असता ॲट दॅट टाईम द बायोफंजिसाइड्स मस्ट बी इन प्लेस बिफोर पॅथोजन इन्फेक्शन ॲज देअर ॲक्शन इज प्युअरली प्रोटेक्टिव्ह. म्हणजे एकदा इन्फेक्शन झाल्यानंतर तुम्हाला बायोफंजिसाइडचा वापर फार कमी प्रमाणामध्ये झालेला पाहायला मिळतो. त्याचे परिणामकारता जी आहे ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र डिसीज होण्याच्या पूर्वी जर हे बायोफंजिसाइड तुम्ही अप्लाय केले तर मात्र याचा उपयोग जास्त प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो. दे मस्ट बी रिअप्लाइड फ्रिक्वेंटली बोथ टू प्रोटेक्ट न्यू ग्रोथ अँड टू एन्श्युअर द इफेक्टिव्ह populations of the microorganisms are present. Because biofungicides consist of living organisms, they must have different storage, shelf life and handling requirements than conventional fungicides. Most biofungicides have short re-entry intervals. म्हणजे 0 ते 4 तासापर्यंतच त्याची री-एंट्री जी आहे ती होऊ शकते. म्हणजे ही सगळी काळजी घेतली पाहिजेत आपल्याला बायोफंजिसाइड्स वापरण्याच्या पूर्वी.
सो बायोफंजिसाइड्सचा वापर आपण कुठं कुठं कशा पद्धतीने केलेला आहे किंवा कोणते बायोफंजिसाइड्स बेसिकली आपण वापरलेले आहेत. तर बायोफंजिसाइड्स दॅ आर युज्ड इन ग्रीन हाऊस प्रोडक्शन, दॅट इज प्लांट शिल्ड नावाचं असेल, रूट शिल्ड नावाचं असेल, प्री स्टॉप असेल, साईगार्ड असेल, सॉईल गार्ड असेल, दीज आर किंवा T22 प्लांटर बॉक्स, दीज आर कमर्शियल फॉर्म्युलेशन्स ऑफ ट्रायकोडर्मा स्पीसीस. ट्रायकोडर्मा दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट नेम. ट्रायकोडर्मा हे लक्षात ठेवलं पाहिजेत आपण, आपल्याला MCQला विचारलं जाऊ शकतं. अँड द क्लोजली रिलेटेड ग्लिओक्लॅडियम स्पीसीस, ही जी नाव आहे ट्रायकोडर्मा असेल किंवा ग्लिओक्लॅडियम स्पीसीस असतील, याचा वापर आपण बायोफंजिसाइड म्हणून करतोय. हे सुद्धा फंजी आहेत, बॅक्टेरिया दोन्ही पण लक्षात घ्या. स्पीसीस ऑफ ट्रायकोडर्मा आर द बेस्ट स्टडीड ऑफ ऑल बायोकंट्रोल ऑर्गॅनिझम्स. These species are also abundant in many types of compost and are the most frequently isolated soil fungi from all temperature and tropical soils. The production of antibiotics resistant to a variety of toxins and antibiotics produced by soil microorganisms, antimicrobial compounds produced by plants, and even chemical fungicides. This make these fungi active colonizers of toxic environments and a strong competitor. तर हे जे काही ट्रायकोडर्मा असेल किंवा ग्लिओक्लॅडियम असेल, त्याचा वापर कसा करतोय आपण ते पाहणारच आहे पुढं. हे बघा मार्केटमध्ये, तर या स्लाईडमध्ये तुम्हाला दिसेल, मार्केटमध्ये तुम्हाला ट्रेड नेम जे आहे ॲक्टिनोवेट, ते कशापासून बनवलेलं आहे तर ते स्ट्रेप्टोमायसिस हायडिकस या स्ट्रेप्टोमायसिस लायडिकस या फंजायपासून बनवलेलं आहे, बॅक्टेरियापासून बनवलेलं आहे. त्याच्यापासून कोणते डिसीज कंट्रोल होत आहेत तर पावडरी मिल्ड्यूसारखे असतील, डाउनी मिल्ड्यूसारखे असतील, फायटोप्थोरासारखे डिसीज असतील, रायझोक्टोनियामुळं होणारे, बॉट्रिटिसमुळं होणारे जे डिसीज आहेत प्लांटमध्ये, या सगळ्या पॅथोजिन्सला त्या ठिकाणी कंट्रोल केलं जाऊ शकतं या स्ट्रेप्टोमायसिस लायडिकस नावाच्या जे बाजारामध्ये तुम्हाला ॲक्टिनोवेट नावाने ते ट्रेड नेम जे आहे ते बाजारामध्ये मिळेल. दुसरं जे सीज किंवा रॅप्सोडी, हे बनवलं आहे कशापासून तर बॅसिलस सबस्टिलिस QST 713 हे नाव आहे त्या फंजायचं, याच्यापासून हे बनवलेलं आहे. त्याच्यापासून रायझोक्टोनिया, पिथियम, फायटोप्थोरा आणि अदर काही डिसीजेस, ही फंजायची नावं आहेत लक्षात घ्या. रायझोक्टोनिया, पिथियम, फायटोप्थोरा या फंजायला कंट्रोल करण्यासाठी या बॅसिलस सबस्टिलिसपासून तयार केलेलं सीज किंवा रॅप्सोडी नावाचं जे काही बायोफंजिसाईड आहे ते त्या ठिकाणी वापरलं जातं. किंवा त्या ठिकाणी आणखीन एक बायोफंजिसाईड आहे, दॅट इज प्लांट शिल्ड किंवा रूट शिल्ड नावाने बाजारामध्ये विकत मिळतं, किंवा T22 प्लांटर बॉक्स नावाने ते बाजारामध्ये विकत मिळतं, जे ट्रायकोडर्मा हर्झियानम पासून बनवलेलं आहे. आणि याचा वापर आपण रायझोक्टोनिया, पिथियम, फिजियारियम, सिलेंड्रोक्लॅडियम यासारख्या फंजाईला कंट्रोल करण्यासाठी आपण करत असतो. सम ऑफ द मोस्ट कॉमन बायोफंजिसाइड्स इन्क्लूड्स बॅसिलस अमायलोलिक्विफॅसियन्स, त्यानंतर बॅसिलस सबस्टिलिस, त्यानंतर ट्रायकोडर्मा हर्झियानम, त्यानंतर स्ट्रेप्टोमायसिस लायडिकस. आत्ताची नावं, ही चारही नावं लक्षात ठेवायची आहेत. तुम्हाला MCQला याच पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता याचा वापर कशा पद्धतीने केला आहे बघा. बॅसिलस अमायलोलिक्विफॅसियन्स हा जो फंजी आहे त्याचा इट कॉलोनायझेस प्लांट रूट्स अँड स्टिम्युलेट्स प्लांट्स टू बोथ ग्रो अँड टू ॲक्टिवेट देअर इम्युन सिस्टम्स रिझल्टिंग इन रेझिस्टन्स टू पॅथोजन्स. लक्षात घ्या. आता हे जे काही आपल्याला कोरोनामध्ये सुद्धा बघा, तुम्हाला फायझर नावाची लस असेल किंवा कोविशिल्ड असेल, कोवॅक्सिन असेल, या सगळ्या लसी कशापासून तयार केल्या गेलेल्या तर वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनपासून तयार केल्या गेलेल्या आहेत. तशाच पद्धतीने हे बायोफंजिसाईडसुद्धा या वेगवेगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझमपासून तयार केलं गेलेलं आहे, म्हणून याची नावं वेगवेगळी आहेत. म्हणून ही सगळी नावं आपण लक्षात ठेवायची आहेत. दिस बॅक्टेरिया म्हणजे बॅसिलस अमायलोलिक्विफॅसियन्स ऑल्सो outcompete other microbes and inhibit both bacteria and fungal plant pathogens. याचा वापर करून काही बॅक्टेरियल आणि फंगल पॅथोजन्ससुद्धा आपण काय करू शकतो, मॅनेज करू शकतो.
किंवा दुसरा जो हे आहे बॅक्टेरिया आहे बॅसिलस सबस्टिलिस कॅन कंट्रोल अ रेंज ऑफ फंगल अँड बॅक्टेरियल पॅथोजन्स इन द सॉईल अँड ऑन लिव्स. म्हणजे पानावरती सुद्धा किंवा सॉईलमध्ये असणारे जे पॅथोजन्स आहेत हे सॉईलमधले सुद्धा पॅथोजन आपण मॅनेज करू शकतो या प्लांटवरती अटॅक करणारे. आता हे कसं काम करतं आहे, इट डायरेक्टली इनहिबिट्स other microbes and also stimulates the plants to control pathogens using their own natural resistance mechanism. त्या प्लांटमधला स्वतःचा जो नॅचरल रेझिस्टंट मेकॅनिझम आहे, म्हणजे इम्युनिटी जी आहे स्वतःची त्या प्लांटची, जसं आपलीसुद्धा इम्युनिटी बघा आपण वाढवण्यासाठी बरेचसे माझा एक व्हिडिओ आहे बघा, इम्युन बुस्टर प्लांट्स, 10 इम्युन बुस्टर प्लांट्सची इम्युनिटी बुस्टर करणाऱ्या प्लांटची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. याच तुमच्या जे काही लेट्स नो द बॉटनी चॅनल आहे माझं, त्याच्यावरती तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळेल. निवांत कधीसुद्धा बघा तुम्ही तो व्हिडिओ, आवर्जून बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःची इम्युनिटी वाढवण्यासाठी कुठल्या प्लांटचा वापर केला जातो, कुठले प्लांट्स आपण खाण्यामध्ये वापरले पाहिजेत त्याची माहिती दिली आहे. अगदी आपल्या घरामध्ये घराच्या कडेला सापडणारे सगळे सोपे साधे सरळ प्लांट्स त्या ठिकाणी मी इन्क्लूड केलेले आहेत. तर त्याच पद्धतीनं या बॅसिलस सबस्टिलिस जसे आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण ठराविक प्लांट खातोय किंवा ठराविक प्रॉडक्ट खातोय, तशाच पद्धतीने हे बॅसिलस सबस्टिलिस नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो त्या प्लांटमधल्या इम्युनिटी सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी वापरला जातो आणि त्या प्लांटचा रेझिस्टन्स मेकॅनिझम जो आहे तो वाढतो. त्यानंतर ट्रायकोडर्मा हर्झियानम T22 is a highly developed fungal strain. हा फंजाय आहे, ट्रायकोडर्मा हा फंजाय आहे. इट इज अ फंगल स्ट्रेन दॅट इफेक्टिव्हली कंट्रोल्स अ नंबर ऑफ फंगल पॅथोजन्स ऑफ प्लांट्स. प्लांटमध्ये असणारे जे फंगल पॅथोजन्स आहेत, जे प्लांटवरती अटॅक करतायत, त्या प्लांटला डिस्टर्ब करतायत, त्या प्लांटचं काही पानं खाऊन टाकतायत, काही स्टेम खाऊन टाकतायत, तशा पद्धतीच्या फंजायला कंट्रोल करण्यासाठी हा दुसरा फंजाय आपण वापरतोय ट्रायकोडर्मा नावाचा. दिस फंगस कोलोनायझेस in plant roots and does not affect other beneficial microbes like mycorrhizae or rhizobium. याचा वापर केल्यामुळं, ट्रायकोडर्माचा वापर केल्यामुळं बाकीचे जे त्या प्लांटला बेनिफिशियल प्लांटला उपयोगी असणारे मायक्रोब्स आहेत, मग मायकोरायझासारखे असतील किंवा रायझोबियमसारखे असतील, या प्लांटला कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम न करता हा ट्रायकोडर्मा काय करतोय, बाकीच्या पॅथोजन्सला म्हणजेच बाकीच्या फंगल पॅथोजन्सला कंट्रोल करतोय. द बॅक्टेरिया स्ट्रेप्टोमायसिस लायडिकस कोलोनायझेस प्लांट रूट्स. हा दुसरा एक बॅक्टेरिया आहे, लक्षात घ्या आणखीन. स्ट्रेप्टोमायसिस लायडिकस इट कोलोनाइज प्लांट रूट्स अँड प्रोटेक्ट देम अगेन्स्ट फंजाय अँड बॅक्टेरिया दॅट कॉज डिसीज. प्लांटमध्ये डिसीज होणारे जे फंजाय किंवा बॅक्टेरिया आहेत त्याच्यापासून या प्लांटच्या रूटमध्ये हा कॉलोनी करतो स्वतःची, म्हणजे एक गाठ तयार होते. कॉलनी होते म्हणजे काय, गाठ तयार होते. दे कॅन ऑल्सो बी स्प्रेड ऑन प्लांट लिव्स टू कंट्रोल फॉलियर पॅथोजन्स. म्हणजे फॉलियर म्हणजे शूट सिस्टीमवर ते अटॅक करणारे जे काही पॅथोजन्स आहेत त्याच्यापासून प्लांटला वाचवायचं असेल तरी या स्ट्रेप्टोमायसिस लायडिकसचा वापर आपण करू शकतो. दिस बॅक्टेरिया आर सेफ फॉर पीपल अँड बेनिफिशियल इन्सेक्ट्स. म्हणजे याचा कुठलाही दुष्परिणाम आपल्याला माणसांवरती किंवा बेनिफिशियल इन्सेक्ट जे आहेत, काही इन्सेक्ट आपल्या बेनिफिशियलसुद्धा असतात, उपयोगीसुद्धा असतात. फॉर एक्झाम्पल मधमाशी. मधमाशी ही आपल्याला उपयोगाची आहे, कारण जो मध आहे तो मध आपल्याला शरीराला पोषक आहे, चांगल्या पद्धतीचा आहे. तो मध कोण गोळा करून देतं आपल्याला, ह्या मधमाशा, हनीबीज. सो हनीबीज आर व्हेरी बेनिफिशियल फॉर ह्युमन बिंग. तशाच पद्धतीने या कुठल्याही बेनिफिशियल इन्सेक्टला या फंजिसाईडचा, बायोफंजिसाईडचा वापर तुम्ही केलात पानांवरती स्प्रे करण्यासाठी, तरी त्याचा अपाय या बेनिफिशियल इन्सेक्टवरती आपल्याला पाहायला मिळत नाही. So this is all about this particular lecture, that is biofungicides. हा एक टॉपिक आपला या ठिकाणी आपण संपवलेला आहे. लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर निश्चितपणे खाली जी काही तुम्ही कमेंट करताय त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की त्या ठिकाणी तुम्हाला हे लेक्चर आवडलेलं आहे. सो थँक्यू व्हेरी मच. आत्ता थांबतोय आपण. उद्याच्याला आपलं पुढचा जो लेक्चर आहे